नमस्कार, वेलकम टू मधुकर रेसिपीज. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही ऑलरेडी बघायला सुरुवात केलेली आहे एक जगप्रसिद्ध लोकप्रिय नूडल्सची रेसिपी. त्यासाठी इथं आपण चुलीचा वापर करतो. चुलीवरती आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आपण इथं जाड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टमाटा घातला आहे. थोडासा कढीपत्ता घालून आपण याला मस्तपैकी तेलामध्ये परतून घेत आहोत. आता इथं आपण मार्केटमधून आलेल्या नूडल्सच्या पाकिटांसोबत आयते मसाल्याचे पाकिटं असतात ते फोडून घेत आहोत. त्यातला एकत्र मसाला काढून घेतला आहे आणि आता ह्या नूडल्सचे केक आपण असे अख्खेच्या अख्खे न घेता अशा पद्धतीने बारीक ब्रेक करून घ्यायचे आहेत. याचं मी एक सोपं कारण सांगतो. जनरली हे नूडल्स लहान मुलं खातात आणि लहान मुलांचा बाईट हा अगदी मोठा नसावा, त्यामुळे आपण याचा जेवढा चुरा करूया तेवढं ते त्यांना खायला आणि पचायला सोपं होईल. त्यामुळेच आपण ह्या नूडल्सच्या केकचे तुकडे नाही चुराच करून घेतला. मी याचे आणखीन व्यवस्थित तुकडे करून घेतो. मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, आपण हा नूडल्सचा केक स्मॉल साईजमध्ये इव्हनली ब्रेक करून घेतला आहे. मित्रांनो, आपण परतून घेत असलेल्या टमाटा, मिरची आणि कढीपत्त्याच्या या मिश्रणामध्ये रेडीमेड पाकिटामधला तो मसाला काढून यामध्ये मिक्स करायचा आहे आणि तो सुद्धा छान यामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे आणि ते छान उकळायला ठेवायचं. व्यवस्थित पूर्ण ताकदीने पेटलेल्या चुलीचा जाळ हा गॅसच्या हाय फ्लेमपेक्षा सुद्धा जास्त असतो, त्यामुळे इथं अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये ह्या पाण्याला उकळी येते. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी विटा रचून तयार केलेली आपली चूल छान पेटलेली आहे. त्यावरती आपण हे नूडल्स तयार करून घेत आहोत. आता आपण ह्या उकळलेल्या फोडणी दिलेल्या मसाल्याच्या ह्या पाण्यामध्ये आपण क्रश करून घेतलेले हे नूडल्सचे तुकडे घालायचे आहेत आणि ते सुद्धा लवकर शिजण्यासाठी आपण वरतून झाकण सुद्धा ठेवत आहोत. तुम्ही बघू शकतात अतिशय मजेदार, मसाल्यांमुळे लागणारा चटकदार, तो सगळ्यांच्या आवडीचा, कधीतरी खायला काय हरकत नाही. तुम्ही बघू शकतात अतिशय मजेदार, टेम्पटिंग, कलरफुल आपली ही नूडल्सची रेसिपी तयार होताना दिसत आहे. तुम्ही घरामध्ये उपलब्ध असलेल्या अजून एक्स्ट्राचे व्हेजिटेबल्ससुद्धा यामध्ये ॲड करून याला अधिकच हेल्दी बनवू शकता. म्हणजे आजचा आपला फोकस चुलीवर बनवण्यात येणारी रेसिपी याच्यावरती जास्त होता. आता आपण यामध्ये बारीक चिरलेलं हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे. याला छान मिक्स करून लगेच आपण याला सर्व करून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता आपली नूडल्सची रेसिपी तयार झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये हिला छान सर्व करून घेऊयात. आशा करतो आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला खूप आवडली असेल. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा मयुदिका रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.